Hello everyone. Sharad Institute of Technology, Polytechnic, Program of Electrical Engineering welcomes all students. So for the academic year 2020-21, for the final year Diploma Electrical student, there is a subject Energy Conservation and Audit. Subject code is 22525 and the subject coordinator or the faculty is Mrs. A.A. Kikre. So all students, welcome to our practical sessions. So these are the 12 practicals we are having. So out of this, we have completed practical number 1 and practical number 5, and those are theoretical practicals. Now in today's session, we are going to cover practical number 9, that is prepare sample energy audit questionnaire for the given industrial facility. So let's start. So practical number 12, prepare a sample energy audit questionnaire for the given industrial facility. So what is the practical significance of this practical? Energy audit questionnaire aims at interpreting the existing energy consumption pattern and identify the potential for energy saving. It is very important to have a well-structured questionnaire to understand the pattern of energy consumption. So, before proceeding to our next and very simple part, we must know that what is the questionnaire. So, questionnaire म्हणजे काय तर number of questions or a bunch of questions म्हणजे प्रश्न भरपूर प्रश्नांचं बंच केल्यानंतर जे फॉर्म तयार होतं त्याला काय म्हणायचं क्वेश्चनर आहे. सो हे क्वेश्चनरायचं इम्पॉर्टन्स काय आहे की जेव्हा आपण एखादं एनर्जी ऑडिट करायला जातो एखाद्या इंडस्ट्रीमध्ये किंवा फॅसिलिटीमध्ये, मग ती फॅसिलिटी काही असेल, इंडस्ट्रियल असेल, हॉस्पिटल असेल, मॉल्स असतील, थिएटर्स असतील किंवा स्मॉल लार्ज मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज असतील. सो क्वेश्चनर इज व्हेरी इम्पॉर्टंट टू गेट द बेसिक डेटा अँड इम्पॉर्टंट डेटा रिगार्डिंग दी इंडस्ट्री ऑर फॅसिलिटी. सो क्वेश्चनर वरून आपल्याला काय कळतं की त्या इंडस्ट्रीची बेसिक माहिती कळते, प्लस तिथं जे काय ऑपरेटिंग पर्सनल असतील तर त्यांच्याकडून आपल्याला त्या मशीनची माहिती असेल किंवा प्रोडक्शनविषयी माहिती असेल तर ते सगळं कळतं. सो नंबर ऑफ क्वेश्चन्स आपण एनर्जी ऑडिट करत असताना आपल्याबरोबर रेडी ठेवले तर आपल्याला भरपूर इन्फॉर्मेटिव्ह जे काय इन्फॉर्मेशन असेल ते आपल्याला त्या क्वेश्चनरायमधून मिळते. सो दॅट इज व्हेरी हेल्पफुल व्हाईल डुईंग द एनर्जी ऑडिट. Hence, it is very necessary to have a questionnaire while doing the energy audit. So, the practical outcome of this practical is prepare a sample energy audit questionnaire for the given industrial facility. So, the work situation: visit any nearby industry or institution or workshop or residential building and inspect it for energy audit purpose. सो ह्याच्यामध्ये आपल्याला बेसिकली सर्किट डायग्राम नाही आहे किंवा एनर्जी बिल किंवा काही आपल्याला लागणार नाही आहे. आपल्याला काय लागणार आहे, जिथं आपल्याला ऑडिट करायचं आहे त्या ठिकाणी जाऊन आपण काय करायचं आहे, नंबर ऑफ क्वेश्चन्स विचारायचे आहेत. तिथे जे काय कॉन्टॅक्ट पर्सन्स असतील किंवा ऑपरेटिंग जे काय ऑपरेटर्स असतील तर त्यांना आपल्याला हे क्वेश्चन्स विचारायचे आहेत. सो त्यांनी आपल्याला इंडस्ट्री किंवा इन्स्टिट्यूट किंवा वर्कशॉप किंवा रेसिडेन्शियल बिल्डिंग कुठेही जिथं आपल्याला एनर्जी ऑडिट करू शकतो अशा ठिकाणी व्हिजिट द्यायला सांगितलेलं आहे विथ अ प्रॉपर क्वेश्चनराय सेट फॉर एनर्जी ऑडिट पर्पज. सो आता इथं काय प्रिकॉशन्स सांगितलेलं आहे त्यांनी. जेव्हा आपण ऑडिट करणार आहोत त्याच्या आधी प्रश्न विचारणार जे आहोत त्याच्या आधी आपल्याला प्रिकॉशन्स घ्यायला सांगितले. चेक वेदर ऑल द एरियाज ऑर डिपार्टमेंट ऑफ द इंडस्ट्री हॅज बीन कवर्ड. म्हणजे जेव्हा आपण क्वेश्चन विचारत असतो तेव्हा प्रत्येक डिपार्टमेंटला क्वेश्चन विचारायचे आहेत रिलेटेड टू द डिफरंट प्रोसेसेस, मशीन्स, ऑपरेटिंग अवर्स. ओके. सो फॉलो द सेफ्टी मेजर्स थ्रू आउट दी व्हिजिट. आता 4 to 5 मेंबर्सचा ग्रुप करायचा असतो ऑडिट टीम आणि त्याच्यामध्ये आपल्याला सेफ्टी प्रोसिजर्स फॉलो करायच्या आहेत. एखाद्या इंडस्ट्रीमध्ये जाणार असाल तर वी हॅव टू कॅरी ऑल द सेफ्टी मेजर्स लाईक हेल्मेट, ग्लोव्ज, रबर सोल शूज, wherever it is possible. So with safety measures we have to do this energy audit and we have to ask the number of questions to the personnel. Now the procedure: identify type of consumer like small scale industry, institution, workshop, residential building
or any other electricity consumer premises. म्हणजे आपल्याला जिथं जायचं आहे तो एरिया आपल्याला काय करायचा आहे, रेकग्नाइज करायचा आहे. सेकंड, फॉर्म ऑडिट टीम कंप्राइजिंग 4 to 5 स्टुडंट. सो 4 to 5 स्टुडंटचं एक टीम तयार करायचं आहे फॉर द क्वेश्चनराय. नेक्स्ट, प्रिपेअर अप्रोप्रिएट क्वेश्चनराय पर्टेनिंग टू द टाईप ऑफ कंझ्युमर. म्हणजे क्वेश्चन जे आहे ते आपल्याला प्रिपेअर करायचे आहेत रिलेटेड टू दी इंडस्ट्री. म्हणजे सपोज स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल किंवा इन्स्टिट्यूट असेल तर वर्कशॉप असेल तर सगळ्यांना सेम क्वेश्चनराय रिपीट होणार नाही. म्हणजे इन्स्टिट्यूट असेल तर त्याला क्वेश्चनराय डिफरंट असणार आहे, वर्कशॉप असेल तर त्याची क्वेश्चनराय थोडीशी डिफरंट असणार आहे. म्हणजे काय, वी कॅनॉट फोर्स टू आस्क सेम क्वेश्चन्स टू द इंडस्ट्री और इन्स्टिट्यूट, वर्कशॉप, रेसिडेन्शियल बिल्डिंग. सो प्रत्येक प्रिमायसेसची क्वेश्चनराय काय असते, अकॉर्डिंग टू द प्रिमायसेस क्वेश्चनराय चेंज होते. सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. नाव रिसोर्सेस यूज्ड. आता इथं फॉर एक्झाम्पल मी काय घेतलेलं आहे, कॉलेजचं नाव घेतलेलं आहे ॲज अ वर्क प्लेस किंवा व्हिजिट प्लेस. सो इथं बघूया आपण रिसोर्सेस यूज्डमध्ये काय आहे. सिरियल नंबर, रिसोर्सेस यूज, सजेस्टेड, ब्रॉड स्पेसिफिकेशन, रिमार्क. सो इथं आपल्याला काय करायचं आहे, ऑडिट टीम सजेस्टेड ब्रॉड स्पेसिफिकेशन दिलं आहे. रिमार्क 4 to 5 मेंबर्स असणार आहेत टीममध्ये. म्हणजे 4 to 5 स्टुडंट मिळून काय करायचं, एक ऑडिट टीम तयार करायचं आहे. ऑब्व्हियसली आता ह्या कोरोनाच्या सिच्युएशनमुळे इट इज नॉट पॉसिबल टू गो इन इंडस्ट्री अँड टू आस्क दी क्वेश्चन. बट आपण इंडस्ट्री बघून काय करू शकतो, इमॅजिन करून त्याच्यात कुठले कुठले क्वेश्चन्स विचारायला पाहिजेत हे मी नेक्स्ट स्लाइड्समध्ये दिलेलं आहे. सो सेकंड काय आहे, फॉर एक्झाम्पल कॉलेजचंच घेतलेलं आहे, शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निक येड्रा. सो ह्याचा पत्ता इथं दिलेला आहे. इट इज सिच्युएटेड इन इचलकरंजी. सो दिस इज दी वर्क प्लेस. इथं आपण कॉलेज काय घेतलं आहे, ॲज अ वर्क प्लेस घेतलं आहे. तुम्ही स्वतःचं बिल्डिंग असेल तर तिथे सुद्धा एनर्जी ऑडिट करू शकता. वर्कशॉप असेल, स्मॉल इंडस्ट्री असेल, हेही करू शकतो. सो रिमार्क, एकच काय घ्यायचं आहे आपल्याला, लोकेशन घ्यायचं आहे आणि त्याचं क्वेश्चनराय प्रिपेअर करायचे आहे. रिमेंबर दॅट जी कॉलेजला क्वेश्चन्स विचारणार आहेत तेच ॲप्लिकेबल हॉस्पिटलला नसणार आहेत किंवा हॉस्पिटलला जे आपण प्रश्न विचारणार आहोत तेच मॉलला किंवा दुसऱ्या कुठल्या इंडस्ट्रीला ॲप्लिकेबल होईल असं नाही. सो द क्वेश्चनराय इज डिफरंट अकॉर्डिंग टू दी प्रिमायसेस. सो लेट स्टार्ट. ऑब्झर्वेशन अँड कॅल्क्युलेशन्स. सो आता याच्यामध्ये कॅल्क्युलेशन हा पार्टच नाही आहे, फक्त आपल्याला काय तयार करायचं आहे, क्वेश्चन्स प्रिपेअर करायचे आहेत की जे प्रिपेअर केल्यानंतर आपण त्या इंडस्ट्रीमधल्या पर्सनला विचारणार आहोत आणि त्याच्याकडनं माहिती घेणार आहोत. सो याच्यामध्ये कॅल्क्युलेशनचा पार्ट येत नाही. क्वेश्चनरी म्हणजे काय, इट इज प्युअर ओनली क्वेश्चन्स वी हॅव टू आस्क टू द पर्सनेल अँड गेट इट द रिक्वायर्ड नेसेसरी इन्फॉर्मेशन अबाउट दॅट विजिट प्लेस ऑर दी जिथे आपण वर्क करणार आहोत ते प्लेसला. सो इथं त्यांनी नोट दिलं MSBTने, क्वेश्चनराय शुड बी टेलर मेड टू द इंडस्ट्री टू बी विजिटेड. म्हणजे आपण जिथं इंडस्ट्रीमध्ये जाणार आहोत त्याच्या आधीच आपल्याकडं काय पाहिजे, अ लिस्ट ऑफ क्वेश्चन्स पाहिजेत की जे आपण इंडस्ट्रीला विचारणार आहोत. म्हणजे तिथं गेल्यानंतर वी शुड नॉट प्रिपेअर अ नंबर ऑफ क्वेश्चन्स, वी मस्ट हॅव अ नंबर ऑफ क्वेश्चन्स बिफोर गोईंग टू दी विजिट ऑर वर्क प्लेस. नाव हिअर सॅम्पल क्वेश्चनराय फॉर इंडस्ट्री ऑर कमर्शियल प्रिमायसेस दे हॅव गिवन. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला जेव्हा जात असतो एखाद्या व्हिजिटला प्लेसमध्ये आपल्याला ऑडिट करायचं आहे तर तिथं आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन, जनरल इन्फॉर्मेशन त्या फर्मची असेल किंवा इंडस्ट्रीची असेल तर विचारायला लागते. त्यातलं फर्स्ट जनरल इन्फॉर्मेशन आहे, नेम ऑफ द कंपनी, कॉन्टॅक्ट पर्सन अँड डेझिग्नेशन. म्हणजे हे नुसते क्वेश्चन्स आहेत. ह्याचे जे काय आन्सर आहेत ते आन्सर आपल्याला तिथल्या जे काय ऑपरेटर्स असतील किंवा पर्सन्स असतील त्यांच्याकडनं आपल्याला काय करायचं आहे, घ्यायचे आहे. सो ह्या पूर्ण स्लाइड्समध्ये तुम्हाला कुठेही आन्सर्स दिसणार नाही आहेत. इथं फक्त आपल्याला क्वेश्चन्स कशा पद्धतीचे विचारायचे आहेत हे काय केलेलं आहे, इथं मेन्शन केलेलं आहे. सो ह्याच्यामध्ये आन्सर्स कुठेही आपल्याला लिहायचे नाही आहेत सध्या. ओके. सो जनरल इन्फॉर्मेशनमध्ये पहिलं काय येतं, नेम ऑफ द कंपनी. आता आपण इन्स्टिट्यूटचं करत आहोत तर नेम ऑफ द इन्स्टिट्यूट, कॉन्टॅक्ट पर्सन अँड डेझिग्नेशन म्हणजे ज्याला आपण विचारणार आहोत क्वेश्चन्स तर त्याचं त्याचं नाव आणि डेझिग्नेशन म्हणजे त्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा एखाद्या फॉर्ममध्ये त्याचं काय डेझिग्नेशन आहे, वेदर इट इज ऑपरेटर, वेदर इट इज लेक्चरर, हे मी वेगवेगळं सांगेन. कॉलेजमध्ये असेल तर ऑफिसमधलं पर्सनला कॉन्टॅक्ट केलेला आहे का एखाद्या लेक्चररला केलेला आहे.
किंवा इंडस्ट्रीमध्ये असेल तर सुपरवायझरला केलेलं आहे का लेबरला केलेलं आहे, हे सगळं येणार किंवा मॅनेजरला. नेक्स्ट ॲड्रेस, कंपनीचा किंवा इन्स्टिट्यूटचा ॲड्रेस, फोन नंबर, सेल नंबर, कॉन्टॅक्ट पर्सनचा, ऑपरेशन म्हणजे आता कॉलेज जे असतं ते आपलं मोस्टली 9:30 to 4:30 असतं. सो दिस इज दी ऑपरेशन. पण इंडस्ट्रीमध्ये गेला तर 1, 2, 3 शिफ्ट्समध्ये काम सुरू असतं त्यांचं. ओके. किंवा 6/7 days पर वीक असतात. म्हणजे काय, आठवड्यातले 6 दिवस वर्किंग असणार, 1 दिवस ऑफ असणार, वीकली ऑफ असणार असं. मग हे सुद्धा आपल्याला काय करावं लागतं, नोट डाऊन करावं लागतं. म्हणजे कंपनी 7 दिवस सुरू असते का 7 मधले पर वीकली ऑफ असतो त्यांना, प्लस शिफ्ट्स किती असतात, मॉर्निंग शिफ्ट, आफ्टरनून शिफ्ट अँड नाईट शिफ्ट, अशामध्ये काय काम सुरू असतं का. इट इज रिलेटेड टू द इंडस्ट्री. म्हणजे ही इंडस्ट्रीसाठी बोलते. फॉर इन्स्टिट्यूट आपलं वर्किंग जे असतं मोस्टली 10 ते 5 किंवा 9:30 ते 4:30 असं वर्किंग असं. सो दॅट इज वर्किंग आवर्स. So this is basic information that we have to ask to the person who is in the institute or in the काय म्हणू शकतो इंडस्ट्री. हे क्वेश्चन आपल्याला हे क्वेश्चन्स विचारले तरच आपल्याला ही सगळी काय होणार आहे त्याची उत्तरं किंवा माहिती मिळणार आहे. सो दिस इज जनरल इन्फॉर्मेशन. ह्याच्यामध्ये तुम्ही आणखीन ॲड करू शकता, फॅक्स नंबर असेल हा सुद्धा काय करू शकता आपण ॲड करू शकतो. नाव नेक्स्ट इज फ्युएल कन्झम्पशन फॉर DG सेट. आता सपोज एखाद्या फर्ममध्ये डिझेल जनरेटर सेट असेल तर त्या डिझेल जनरेटर सेटची माहिती, डिस्क्रिप्शन म्हणजे फ्युएल कुठलं वापरतो आपण, फ्युएल 1, फ्युएल 2, त्या फ्युएलचं रेट काय आहे, युनिट रेट काय आहे, परत त्याचं कन्झम्पशन पर मंथली किंवा पर वीकली किती होतं. सपोज 1 लिटर, 2 लिटर, 10 लिटर पर वीक होत असेल, 1 लिटर पर वीक होत असेल तर ते, आणि टोटल अमाऊंट म्हणजे युनिट रेट इंटू कन्झम्पशन किती होतं ते आणि त्याचं टोटल अमाऊंट हे कॅल्क्युलेशन. सो दिस इज दी फ्युएल कन्झम्पशन. म्हणजे असं नाही आहे की प्रत्येक ठिकाणी DG सेट असेलच असं नाही. सो DG सेटची थोडीशी माहिती इथं विचारली गेलेली आहे. म्हणजे डिझेल किती लागतं थोडक्यात, त्याचे रेट किती आहेत आणि टोटल अमाऊंट पर वीक, पर मंथ किंवा पर डे किती लागतं त्याचं कॅल्क्युलेशन आहे. नेक्स्ट आहे इलेक्ट्रिसिटी बिल डिटेल्स. इफ पॉसिबल प्लीज अटॅच अ कॉपी ऑफ रिसेंट बिल. म्हणजे आता स्टुडंट्सला जर पॉसिबल असेल तर त्यांनी त्या फर्मची बिल जी कॉपी आहे ती अटॅच केली तर चालतं. इफ पॉसिबल, इट इज नॉट नेसेसरी दॅट वी हॅव टू कंपल्सरी अटॅच. नाव आता इलेक्ट्रिसिटी बिल रिलेटेड क्वेश्चन्स आहेत तिथे. कनेक्टेड लोड KVA मध्ये किती आहे हे विचारायचं आहे आपण. कॉन्ट्रॅक्ट डिमांड किती आहे KVA मध्ये ते विचारायचं आहे. ॲक्च्युअल डिमांड किती आहे ते विचारायचं आहे. KVA रेटिंग विचारायचं आहे. नेक्स्ट पॉवर फॅक्टर आणि टाईप ऑफ सप्लाय. म्हणजे टाईप ऑफ सप्लाय म्हणजे काय, HT आहे, LT आहे. ओके, तर ते त्याच्यामध्ये येतं टाईप ऑफ सप्लाय आणि पॉवर फॅक्टर. सो हे क्वेश्चन्स विचारायचे आहेत. नेक्स्ट लाइटिंग लोड. आता लाइटिंग सिस्टीम रिलेटेड, आता सगळीकडे लाईट आर्टिफिशियल आपण वापरतोच. सो लाइटिंगमध्ये टाईप ऑफ लाइटिंग फिक्चर्स म्हणजे CFL आहे, LED आहे का इनकॅन्डेन्सेंट लॅम्प आहे, हे टाईप ऑफ लाइटिंग फिक्चर्समध्ये येणार. नेक्स्ट बलास्ट. इलेक्ट्रिकल बलास्ट आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक बलास्ट आहे का इलेक्ट्रॉनिक बलास्ट आहे का बलास्ट फ्री ऑपरेशन आहे, हे सुद्धा याच्यामध्ये काय करावं लागतं, मेन्शन करावं लागतं. हा टेबल ब्लँक आहे. हा आपण कधी फिलअप करणार आहोत, जेव्हा एखाद्या इंडस्ट्रीमध्ये आपण व्हिजिट देणार आहोत तेव्हा आपण काय करायचं आहे, फिलअप करायचं आहे किंवा ॲज अ क्वेश्चनर आपल्याला प्रिपेअर करायचं आहे. त्यामुळे फक्त आपण इथं क्वेश्चन्स विचारायचे आहेत. ओके. सो क्वांटिटी, किती बल्ब किंवा किती ट्यूब्स, किती बलास्ट आहेत हे आपल्याला इथं मेन्शन करायचं आहे. पॉवर रेटिंग म्हणजे वॅटेज किती आहे, 10 वॅट, 12 वॅट, CFL असतील तर CFLचं बलास्ट टाईप कुठला आहे, क्वांटिटी किती आहे, त्याचं पॉवर रेटिंग. LED असतील तर LEDचं फिक्चर आलं, बलास्ट कुठला आहे, क्वांटिटी, पॉवर रेटिंग हे आलं. आणि ऑपरेटिंग डिटेल्स. ऑपरेटिंग डिटेल्समध्ये काय, दिवसातून ते किती वेळा ऑन असतात. फॉर एक्झाम्पल कॉलेज असेल तर 9:30 ते 4:30 ॲज्युम करायचे की 6 तास ते ऑन असतात किंवा 6 तासमधले 4 तास फक्त काय असतील ते ऑन असतील, राईट. सो दॅट इज ऑपरेटिंग डिटेल्स. सेम आपण इंडस्ट्रीमध्ये काय करू शकतो, अप्लाय करू शकतो. नाईट शिफ्ट असेल तर तिथे जास्त ऑपरेटिंग अवर्स असणार आहेत लॅम्पचे. ओके. सो इट डिपेंड्स अपॉन द इंडस्ट्री टू इंडस्ट्री ऑर प्रिमायसेस टू प्रिमायसेस. सगळ्यांचे सेमच असतील असं येणार नाही. सो दिस इज लाइटिंग लोड क्वेश्चनर आहे. नाव नेक्स्ट डेटा कलेक्शन ऑफ व्हेरियस अप्लायन्सेस ऑर मशीन्स. सो आपल्या कॉलेजमध्ये काय आहे, वर्कशॉप आहे. सो वर्कशॉपला आपल्याला तिथं लेथ मशीन्स आहेत. सो लेथ मशीन्सला ऑपरेट करण्यासाठी पाठीमागे इंडक्शन मोटर्स आहेत. सो त्याच्याशी रिलेटेड इथं काय केलेत, क्वेश्चन्स विचारलेले आहेत. फॉर मोटर्स फॅसिलिटी लोकेशन, जसं सांगितलं कॉलेजमध्ये आपल्या वर्कशॉप आहेत. ओके. मेकॅनिकल वर्कशॉप, डिपार्टमेंट मेकॅनिकल,
प्रोसेस अँड नेचर ऑफ लोड. सो इट डिपेंड्स अपॉन द बॅचेस, म्हणजे जसं बॅचेस येतील तसं लेथ मशीनवर काय होतं त्यांचं काम सुरू होतं. सो आठवड्यातले पूर्ण 6 दिवस ती लॅब एंगेज असते किंवा अ पार्ट ऑफ अवर्स दॅट इज कॅरीड आउट थ्रू दी डिफरंट बॅचेस फॉर दी वर्कशॉप or on the lathe machines. Now the motor type, which kind of motor that is used to drive the lathe machines, like a 3-phase induction motor, single phase induction motor. Motor purchase date or age means for how much time the motor is serving for the lathe machine. किती वेळासाठी ती मोटर सुरू आहे किंवा किती वर्ष झाली मोटर इन्स्टॉल करून. कपलिंग टाइप, वेदर इट इज बेल्ट कपल्ड, chain coupled. So that coupling type also we have to mention. Method of starting means whether it is dual started, star delta started, right, rotor resistance started. So such a kind of methods which are adopted to start the induction motor or the motor which is fixed, we have to mention. Duty cycle, right. So rewound, if the rewinding of that particular motor is done or not, that also we have to mention while preparing questionnaire for a particular motors. So these are the data collection of various appliances or machines, particularly motors. Now next, motor nameplate or data history. So the manufacturer of that particular motor we have to mention. Next, motor ID number that is given by the manufacturer. Rating in HP or kilowatt, the motor rating. Next, the enclosure type means the cover of motor, whether it is screen type, totally closed type. So such a kind of information we have to write. Next, synchronous speed of the motor, that is in RPM, revolution per minute. Full load speed, voltage rating, full load current, full load power factor, full load efficiency in percentage, and insulation class. So all these parameters are available on the motor nameplate, or we have to ask to the personnel who is operating that particular motor. So these are the number of questions we have to ask to the personnel for getting the correct and required data for conducting the energy audit. Now next is electrical utility. So it is in the tabular form. We have to fill up the details, equipment, name of the equipment, capacity, rating of that particular equipment, quantity, and operating hours. For example, I have taken in our college we are having a transformer. So I have taken here transformer equipment, then capacity or rating we have to write. Quantity, we are having one transformer. Capacity I have not mentioned. Operating hours, so as the MSC DCL supply goes on, then we have to switch on the transformer or we have to use the transformer. So transformer is one equipment which we can prepare different questionnaire based the use of transformer. Now result. So I have not mentioned here result, interpretation of result, and the conclusion, because it is purely theory based practical, and we have to goes on asking the questions to the personnel who is working in the industry or who is working in the institute or any different premises. So the result will be, we'll get the necessary information about the firm, which is very helpful while conducting the energy audit. Now the interpretation of result, ह्याच्यामध्ये काय येणार आहे की from the result we got the necessary information which will helpful while conducting the energy audit, and that will be beneficial for cost saving in that particular organization or premises. So the conclusion, that is here written, action or decisions to be taken to plan and prepare the questionnaire to collect maximum information. So based on the result and interpretation of result, आपल्याला बघायला पाहिजे की this questionnaire is sufficient so that we can proceed to the energy audit, or we have to again prepare a number of questions which will be give very information about that particular industry. So ह्या पूर्ण रिझल्ट वरून किंवा इंटरप्रिटेशन ऑफ रिझल्ट वरून आपल्याला हे कळायला पाहिजे की ऑडिटसाठी आपण जे काही क्वेश्चन्स काढलेले आहेत दोज आर सफिशियंट ऑर नॉट. इफ नॉट, then again we have to develop the number of questions which will give us a necessary information or important information which will helpful while conducting the
energy audit. So in short, what is the aim of preparing questionnaire is to get the necessary information about the firm or organization or the premises, and based on that information we are going to conduct the efficient energy audit in that particular industry, firm, organization or the premises. So thank you for watching this video.